महिला मंडळ आहे काल तीनही झाले का? पहिला दुसरा तिसरा दुसरा वाटा दुसरा वाटा काय व्हिडिओ काल हाच भेटायला पाहिजे होता. काल तिकडेच होता लाईव्ह आमच्या. येथूनही ठीक आहे. आता हे कोणाला नाही त्याची बाजू कोण बाप पब्लिक हॉलमार होई अशी पब्लिक बेलार गोतीत नाही ना शेळे पार देता कोटीच नाही सारखेच आम्ही चमकवू नाही का माझं तू कोटचा हौस म्हणत मग अक्षयावर तर आगच होती अक्षयाला शाप नाही बियत होते त्याचा जर लोकांना तो बे म्हणलो कोण्या गावचा म्हणलो तू म्हणलो कोणाला टोट राहिला बे म्हणलो पुरा घरा बुजून गेला तो अक्षयाचा काल पहिल्या जोडी बघून दानीवर लोक नळ आलं बे हाय नळ आले म्हणजे सुटतच आहे वाटतं जोडी आता पहिलीच जोडी काय चल मी आता पाणी भरू नाही पण त्या लास्ट बैलाला मानावं लागल आपल्या दानीना येत तेवढे लोक आपण आपली जोडी शूटिंग आला जोड्या म्हणजे कुठल्याच नाही काल दोनच तर फुटल्या साईडला म्हणजे तसलं नाही जास्ती दोन फुटल्या दोन फक्त लोकांच्या लोकांचं मस्त कोटीकडे जाईल तोही बाई इकडे विचारमध्ये जातील इकडे नाही दोन्ही जोड्या नाही का एक जोडी त्या काटा एक जोडी या काटा होळीवर जावं लागेल तिकडे आता परव्या होळीवर चल या पर त्या काढचा हा तो त्या काढचा पण दाबते त्याला काटा उंबत झाला का मारले गोरे हे मारले अबे हाती जेवायला जेवाय हे मारलं हे पूर्व तालीम जोडी विजय झालेली आहे विजय जोडीचे त्याचप्रमाणे पॉइंट जोडीचे अभिनंदन या पर 30 मंदी आली 30 मंदी किती नंबरची जोडी होती 30 सेकंड मध्ये आली काय कंपनी कोणाची इथे बंडू बाबाचे बैल होता जरा खरं
काय कर खरा आहे पण हा कालचाच आहे. दे ना कालचा शिळा भाषेत भात खाते माणूस खरं का खरं आहे काल खर्रा घेतलो ना मी व्यवस्थित पाहुण्यासाठी. खर्रा हे बालाला शेट्टोच गेला पाहुणे. मी पाहता उशा घालतो यापर्यंत खर्रा. शूटिंग पाहिजे. त्या पोराचा बैल फोसडीचा काल वाकडाच पडला आणि हा झेंडा पाळून दिलं. आता त्यांना सोडलं आई म्हणते पोरगा आता मलाही सोडू द्या सोडलं. अल्ला शेकड्या भराचा फरक पडला. भोवरी निघायचो त्या दिवशी सेकंडच्या दिवशी पोरगा वाकडाच बैल पडला होता ती त्याचा ना त्या बसल्या बैलावर उतरी मारला न खेदला पाहा द्यायच्या ती पण म्हणजे उठतच नव्हता का नाही उठत होता. गडीपाचा थांबायला पाहिजे आहे ना. जसा उठला तसा झेंडा पाडायला पाहिजे होता. नाही दिला समटवून या परत त्यांना दिला पण तो उठला राही काही बघ वाकडा होता आणखी तो बी सीधा हवेतलं बहुत दूर येते अगलावाला माणूस. शूटिंग वर फरक पडतो ना 11 नंबर लोहारा लवकरात लवकर या. 11 नंबर लोहारा. अरे भाऊ साईडला लागा. झोपला ना थांबा ना. अगं थांबव द्यायला झुपत आहेत काजी अपना ही आठ माणूस पुरुषोत्तम चाय सांग बरं तिकडे. चहा व्यवस्थित. चालते किती नंबरची जोडी तर माहित नाही. कारा पांढरा याखाली झुपट होते तर यांना ठेकडा दिलं डिकवून आता काट करलं नाही जमला बसावलं. याचा पॅन्ट हिलकला त्या मागं नाही ना ते ठेकड्याला तुझे पेटीला टाकला त्याचा पॅन्ट फाटला. या परे त्या ठेकड्यावाल्याला झोपवला त्या ठेकड्या घालता मारत नाही भर तो धरला ठेकडा झ्यात नाही हाताला भांडत तुमच्या गावी म्हणते लटो करत आला म्हणता. तो बी उभ्या डाणीनं आणत होता. वामन भाऊ चमकवलं त्याला तू हे पाडू नको लावू म्हणते आमच्या गावी म्हणते तो साईडला कर म्हणते. ज्याला ना म्हणते त्या मंडळाला पैसे मागशील म्हणते आपले म्हणते. त्याला झोपवला सुटी मी तर म्हणून याचा सण कवटर आता नाराज आहेत जोड्यावाले ऑटोनाट हो 5,000 रुपये भाडा द्यायचा एका दिवसाला. दुसऱ्या दिवशी 5,000 बदल 2,000 रुपये बक्षीस नेते का परवडेल. कधी काय आहे पटकी कोणी कोणी शापने आणून काल एक जण म्हणे ना लवड्या म्हणते लवड्या अटपासून म्हणजे 50 एटीला म्हणे 25 जणाला लोक आणा म्हणून सांगितलं म्हणते. फोन लावला म्हणे मंडळात म्हणे तो
आपणच चुकलून ना 8 वाजता चालू करायला जेव्हा ते जगाची जोडी झाली ना खेळून तेव्हाच चालू करायला पाहिजे. रेस्ट देवाच नाही पाहिजे होता. ऑलरेडी पहिलेचे पाठ जमले होते. त्या पाडायला बोलवून पटकन खेळावून चालू करायला पाहिजे. 1 वाजला चालू करावं. सिरियल नंबर लावायला हम्म. हे उपस्थित ते जोड्या केला साधारण पुरा लाईव्ह दाखवून म्हणता कोण जितला कोण नाही तर. पण नाही जगत म्हणत जोडी आहे तर भाऊ बहुत जोरानं मारते तो मोड्या पाय फिरू फिरू आकाशी डन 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 म्हणे. पण काय नेमला आहे जगतचा पहिला दुसरा तिसरा. आमच्या गावी आला तर होरी झुटून देत्या. कलर मारला होता त्याच्यावर कलर मारला होती लोड होता आणखी फिक्कट पडला ना. रोज आपणार कुठे अरे कालचा ज्यूसवाला नाही आला का? तो तिकडवाला कमाई हो तिकडची आज येतो ना त्याची कमाई. कोणात कमाई आहे त्याने 10 रुपये गिलास. 10 रुपये गिलास. तो लिंबू पाणी ना सर्वात पहिलेच खतम झाला. मग आंबा रस. मग बाकी होता तो फक्त तो काळावाला. बस म्हणते पहिला गाव पाटलू म्हणते पुरा माल खतम झाला माझा म्हणते. कोचीचे पट आहे म्हणे ना आज तो. आपण सोडते का तर सही जावा ना खांबा जांभळीला. आम्ही तिथे एक बैल पाठलो दोनही बैल बसलेच राहतात. जसा झेंडा पडला तो कातकरची वाट नाही बाई बैल दोनही जसा झोपून झाला तसा उठला का बस पराला आलं म्हणतात बैल झेंड्यालाच पाहत राहतात. कोणकोणते बंद बसत तरी मला भेटत नाही परत. चांबल का साऊल नसे तर पण आहे वालू पाण्याची व्यवस्था किती मारलं शेणा चुनाचा आरंग बनवता बेस लंबा पाहुण्यासाठी आहे तरी लांबडीची कडी बनवून 2,500-3,000 रुपये गेले काल पाहुणे पाहिजे. पाहुण्याची मस्त का कराल कोणाला नाही म्हणाल. तुम्ही आणल्या तुमच्या संगी मग त्याचा संगी ये ते फुटली जोडी परतेच तशी नाही याकडे झुपला होती ना
हातातून सोडलं. हा या काढचाच बैल नाही झोपू दे. जातात. हा, त्या काढचाच हा या काढचाच बैल नाही झोपू द्या. आता उतो या काढचा बैल बी कुड्या. चला जाऊ जा लवकर. नाही तर थांबा मग इकडं एवढी सुटत आहे. न्या झुकली आहे लवकर. झुपला ताई ना. कम से कम 50 जोड्या होत्या का काल. नाही जास्त पण कमी नाही. डब्यावाल्यावर म्हणजे पण मानी जोड्या होत्या तिकडं. डब्यावाला हारला असेल दिसते. आहे काल होळी लावण्यावाले भालते पाहिजे मी. 1500 म्हणत. 1500 शिवाय बातच नाही का घरी जोडी होती ना तिच्यावर भरतीत लावले होते. अरे त्या भांडीवर लावला होती. ते भांडी बोडी याकाटची नाही झितल या परत धरून पजवलं आणि त्याला बस जमले 1500. तो चालत्या जोडीवर लावे एक जण हातातच नोटा त्याच्या. आमच्या गावचे मनमानी लावली काय. अरे पुरा जुगाच बनवला प्रत्येक खेळाला. मजा आली काल. झाली मस्त पब्लिक. शिकलो का ह्या एरियामधून लास्टच असेल नाही. ह्या एरियात लास्ट पूर्ण झाला ना इलाकात झाला खतम. अरे हा कुत्रा अजून आला. पण काला का धावे प्रत्येक जोडीच्या मंगा धावे. तुमरे की म्हणतो नवय तुमरे की घ्यायचं म्हणणार तुमरे तो जोडायच्या समोर निघे ना. हा काय येते रे या रांजी जवळ त्यातून धावला का बस एकदम सिग्नल अजून वापस. त्याची आदत मोठी. आजच्याही कामावरचा दिवस गेला पोहोचला. त्याच्या घर कोणाचं चाललं नव्हतं. चालूच झालं ते सरळ ठेवायला पाहिजे होतं मस्त येवा त्यालाही बढिया झाला असता मलाही बढिया झाला असता. मस्त काचळ कुचळत आहे जी त्या मोल्यात एक जागा नाही. ते नाली बनवल्या तर थोडस हिसाबानच बनवायला पाहिजे होतं. थोडं चौडा करून तरी जेवायलाही नाही ते बरोबर. कुठे गावटोलीत नाही जमे का. हे किती सेकंदामध्ये येते आता.
हटलं उड्या येऊ म्हणते मला दारू पिऊन येऊ आमच्या पहिल्या नंबरची जोडी आहे म्हणते या रे ओमा शेट गेला आला मारून त्या मात्र जुदे म्हणते तुम्हाला झेंडा देता नाही म्हणते. तोही का करल दिवसभर हलावं लागते ना झेंडा सुटे का नको सुटे आला होतच राही ते बैल तर बैल चुपून ठेवत लवकर. थांबा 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 20 मध्ये सुटली. लोखंडे हो का त्या काठचा तो लोखंडेचा बैल होय लोखंडे होय. या काठची लोहाराची याला ब्रेक कुठं मारलं हेच मारलं तू या काठची. पश्चिम झाले जोडी विजय झालेली आहे. विजय जोडी त्याचप्रमाणे 49 मध्ये आली म्हणजे 20 या मंडळाकरते अभिनंदन. 29 सेकंद मध्ये आली. नाही याकडचा त्याकडचा पाड राहिले तर पडतातच बैल भोसडीच्या याचा पण हो रिवर्स. सेम निलगोड्यावाने दिसते तो फक्त शिंगा ते कॅन्सल पंढरपुरी शिंगा पाहिजे होते मग पुरा निलगोडा झुपला झाली ते झुपून. थांबा झुपली आपल्याकडे सगळे जाऊ. बुलेट आला का मांडवावर मांडवावर ना इन्साफी होईल आमच्या चिंत आम्ही तर जागेदार राहू इथे. हा नाही चालणार आम्ही चेतून देऊन बुलेट बुलेट घेऊन जा बघा लवकर तुमची बुलेट. बुलेट हो का मनमानी पुरते घोड्यावानी पुऱ्या पटामध्ये होत हा एक नंबर लो. पैसे पडतो ते किती नंबरला येतो आता 11 4 नंबरची वडेगाव
हा चला जाऊ दे जाऊ दे लवकर पटकन. बुलेट चार नंबर. कोण्या गावचा ह्या? वडेगाव. अरे झुपला का? बैल झुकून झाले ना. नाही जोडी नाही लवकर ना. घरकुल